करंथीकरास पहिलं पत्र अध्याय 9 वचन 16 मी वाचतो. सर्वांनी लक्ष द्या. जरी मी सुवार्ता सांगतो तरी मला प्रतिष्ठा मिरवण्याचे कारण नाही, कारण मला ती सांगणे भाग आहे. कारण मी सुवार्ता सांगितली नाही तर माझी केवढी दुर्दशा होणार. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. प्रेषित पौल करंथ येथील मंडळीला लिहिलेल्या पत्रामध्ये सांगत आहे की सुवार्ता सांगणं हे प्रतिष्ठा मिरवण्याचे कारण नाही. सुवार्ता सांगणं हे मला भाग आहे. सुवार्ता सांगणं हे माझं काम आहे. सुवार्ता सांगणं ही स्वर्गातून सोपवलेली एक कामगिरी आहे. आणि जर ती मी कामगिरी केली नाही, जे माझ्यावरती सोपवलेलं काम ते मी केलं नाही, जे माझं भाग आहे, जे मला करणं भाग आहे, ते जर मी ते केलं नाही तर माझी केवढी दुर्दशा होणार. प्रेषित पौल का बरं असं म्हणत आहे? का बरं तो असं सांगत आहे की सुवार्ता सांगणं हे मला भाग आहे, हे सांगणं गरजेचं आहे, हे सांगणं मला आवश्यकतेचं आहे, हे माझं काम आहे, असं प्रेषित पौल म्हणत आहे. आणि जर ते मी करत नसेल तर ती माझी केवढी दुर्दशा होणार. सुवार्ता, प्रामुख्याने सुवार्ता काय हे तुम्ही समजून घ्या. सुवार्ता काय आहे? सुवार्ता म्हणजे चांगली बातमी. ही चांगली बातमी कोणा माणसाकडून, कुठल्या तरी एखाद्या जगिक गोष्टीकडून नव्हे, तर ही स्वर्गीय बातमी आहे. परमेश्वरापासून मनुष्य जातीसाठी जी चांगली बातमी आहे त्याला सुवार्ता म्हटलं गेलेलं आहे. बायबल त्या गोष्टीला सुवार्ता सांगतंय. जग त्याच्या दृष्टीने काही ना काहीतरी आनंदाची बातमी, खुशखबर, चांगली वार्ता, चांगल्या बातम्या, ब्रेकिंग न्यूज, हे ते बरंच काही सांगत असतं. परंतु बायबल, परमेश्वराचं जे लिखित शब्द आहे, हे सुवार्ता जगिक गोष्टीला नाही म्हणत. सुवार्ता बायबल चांगली बातमी त्या गोष्टीला म्हणत आहे की स्वर्ग राज्यातून परमप्रधान परमेश्वराकडून त्याने निर्माण केलेल्या माणसांसाठी जी काही चांगली बातमी आहे, त्या चांगल्या बातमीला बायबल सुवार्ता म्हणत आहे. आणि त्या सुवार्ता प्रसाराचं काम करणं हे माझं काम आहे, हे मला भाग आहे, असं प्रेषित पौल म्हणतोय. स्वर्गापासून मनुष्य जातीसाठी कोणती बातमी चांगली आहे? स्वर्गापासून मनुष्य जातीला कोणती बातमी, जी सुवार्ता जगाला प्राप्त झाली, ती काय आहे? सुंदर शब्दात लिहिलेलं आहे योहानाचं शुभवर्तमान अध्याय 3 वचन 16. देवाने जगावर एवढं प्रेम केलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. ही बातमी चांगली बातमी आहे. ही देवाकडून आलेली बातमी आहे. ही स्वर्गातून आलेली बातमी आहे. ही कोणाच्या कल्पनेतून आलेली, कोणाच्या स्वप्नातून आलेली बातमी नव्हे. खुद्द आपला निर्माणकर्ता परमेश्वर, ज्याने आपल्याला घडवलेलं आहे, ज्याने आपल्याला रचलेलं आहे, जो आपल्या शरीरातल्या पेशी जाणतो, आपल्या हृदयामध्ये असलेल्या प्रत्येक भावना, आपल्या हृदयामध्ये चालू असलेल्या प्रत्येक विचाराशी जो परिचित आहे, असा तो परमप्रधान परमेश्वर, त्याच्याकडून ही बातमी आहे की त्याने त्याचा एकुलता एक पुत्र आपल्याला दिलेला आहे, अशासाठी की आपण त्याच्यावर विश्वास ठेवून स्वर्गाच्या गोष्टींसाठी पात्र ठरावे, अनंत काळासाठी पात्र ठरावे. आणि बायबल म्हणत आहे, प्रेषित पौल म्हणतोय, हे सांगणं माझं काम आहे, हे सांगणं मला भाग आहे. प्रेषित पौल कोण होता? येशू ख्रिस्ताचा झंझावाती कार्य करणारा शिष्य होता, ज्याने वादळाच्या वेगाने या जगामध्ये परमेश्वराचं काम केलं, येशूचं काम केलं, येशूची सेवा केली, आत्मे गोळा केले, परमेश्वराच्या राज्यामध्ये त्यांना पात्र, येशू रक्ताने पात्र असे केले, असा हा प्रेषित पौल होता. प्रेषित पौल म्हणतोय सुवार्ता सांगणं मला भाग आहे. सुवार्ता तर मी तुम्हाला सांगितली. सुवार्ता काय आहे? देवाने जगावर प्रेम केलेलं आहे. एवढं प्रेम की आपण काही चांगलं आहे म्हणून देवाने या पृथ्वीवरती येशूला पाठवलेलं नव्हतं. येशूला स्वर्गामध्ये कंटाळा आलेला आहे म्हणून स्वर्गातील पिता त्याला म्हणाला नाही की जा, जगामध्ये किती चांगली माणसं राहतात, त्यांच्यामध्ये जाऊन फेरफटका मारून ये. त्याच्यासाठी नाही पाठवलेलं. परमेश्वराने येशूला त्यासाठी नाही पाठवलेलं की जगामध्ये किती नीतिमान माणसं आहेत, जगामध्ये किती पवित्र माणसं आहेत, ती बघून ये म्हणून पाठवलेलं नाही. तर देवाचं प्रेम एवढं अफाट आहे, देवाचं प्रेम एवढं पवित्र आहे की बायबल म्हणतं आपण पापी असतानाही आपल्या पापांच्या क्षमेसाठी देवाने त्याचा पुत्र पाठवला आणि त्याच्या क्रुसावरती बलिदान घडून आणलं. बायबल म्हणतं ख्रिस्त सुवेळी अभक्तांसाठी मरण पावला. तो जर वेळेवर मेला नसता, त्याने जर वेळेवर मरण पत्करलं नसतं, तर आपल्याला पापांची क्षमा नव्हती. आपण जे आज त्याच्या नावाने आजारमुक्ती मिळवत आहोत, आपण जे आज त्याच्या नावाने शांतीला अनुभवत आहोत, ते आपण अनुभवलंच नसतं.
ते आपल्याला कधी अनुभवायला मिळालंच नसतं, पण ते आज अनुभवतोय. कारण देवाने एवढं प्रेम केलंय की त्याने त्याचा एकुलता एक पुत्र या भूमीवरती पाठवला. जो त्या क्रुसावरनं गळणारी रक्ताची धार आपल्यासाठी स्वर्गाचा मार्ग तयार करते. प्रभू येशू ख्रिस्ताने ज्या जखमा सहन केल्या त्या ह्या गोष्टीचा पुरावा आहेत की तुम्ही तुमच्या श्रापातून मुक्त झालेले आहात. ते ह्या गोष्टीचा पुरावा आहे की तुम्ही तुमच्या आजारातून मुक्त झालेले आहात. कारण पवित्र शास्त्रामध्ये वचन म्हणतं, त्याला बसलेल्या माराने तुम्ही निरोगी झालेले आहात. हीच तर ती सुवार्ता आहे की तुम्ही दुःखात राहू नका, तुम्ही स्वतःला एकटं समजू नका, तुम्ही स्वतःला निराश समजू नका. या जगामध्ये आहे जो आपला निर्माण करता परमेश्वर आहे, त्याला आपली काळजी आहे. काळजी पण केवढी की त्याने त्याचा एकुलता एक पुत्र, त्याच्याकडे जे सगळ्यात आवडती गोष्ट आहे परमेश्वराकडे, कोण? त्याचा एकमेव पुत्र. आणि बायबल म्हणतात तो त्याचा एकमेव पुत्र राखून न ठेवता, स्वतःकडे त्यांनी राखून न ठेवता तुमच्या आणि माझ्यासाठी या पृथ्वीवरती पाठवले. ही साधारण गोष्ट नाही आहे. स्वर्ग आणि पृथ्वी ज्यांनी बनवली तो परमेश्वर तुमच्या आणि माझ्यासारखा मनुष्य रूपामध्ये या भूमीमध्ये राहिला, या जगात राहिला तो अशासाठी की त्यांनी मनुष्य जातीच्या पापांच्या क्षमेसाठी आपल्या शरीरातून पवित्र रक्त, जे स्वर्गीय रक्त आहे, ज्याला स्वर्गाचा सुगंध आहे, असं रक्त या भूमीवरती वाहावं. आणि त्या रक्तावर जो कोणी गुडघा टेकला जाईल, जो कोणी विश्वास ठेवेल, त्याचं तारण होईल, त्याला परमेश्वराच्या राज्यातून उद्धाराचं वचन मिळेल. ही सुवार्ता आहे. आणि ही सुवार्ता सांगणं माझं काम आहे असं प्रेषित म्हणतोय. सुवार्ता सांगणं काम आहे असं पौल म्हणतोय. का बरं असं म्हणतोय तो? हे माझं काम, हे माझं भाग आहे, मला हे सांगणं भाग आहे. हे जर मी सांगितलं नाही तर माझी केवढी दुर्दशा होणार. ह्याच्याविषयी जर मी बोललोच नाही तर माझी केवढी दुर्दशा होणार. ह्याच्याविषयी मी वाच्यतेच केली नाही, एक शब्दही बोललो नाही तर माझी केवढी दुर्दशा होणार. का बरं असं तो म्हणतोय, का तो असं सांगतोय, हे समजून घेण्यासाठी तुम्हाला या प्रेषित पौलाच्या जीवनाची पार्श्वभूमी समजायला हवी. प्रेषित पौलाचं जीवन कसं होतं ह्याची पार्श्वभूमी तुम्ही पहिली समजून घ्या. प्रेषित पौल हा येशू ख्रिस्ताचा कार्य करणारा शिष्य, झंझावाती रीतीने कार्य करणारा शिष्य होता. त्याच्या अगोदर, येशूचा शिष्य बनण्या अगोदर हा शौल नावाने ओळखला जायचा. आणि बायबल असं म्हणतं, तो स्वतःची ओळख अशी करून देतो की मी 8व्या दिवशी सुनता झालेला, बन्यामीन वंशातला, इब्र्यातला इब्री असा, आणि नियमशास्त्राच्या दृष्टीने फरुशी असा, नियमशास्त्राच्या नीतिमत्वाच्या दृष्टीने निर्दोष असा ठरलेला, आणि माझ्या आस्थेविषयी म्हणाल तर मी मंडळीचा छळ करणारा असा होतो. ही त्याची ओळख आहे. काय ओळख आहे? तो म्हणतो मी इब्र्यांचा इब्री आहे, मी बन्यामीन वंशातला आहे, मी 8व्या दिवशी सुनता झालेला आहे, मी नियमशास्त्राच्या दृष्टीने फरुशी आहे. फरुशी म्हणजे कोण? की जे जुना करारामध्ये परमेश्वराने त्याच्या लोकांना ज्या आज्ञा दिलेल्या आहेत त्या आज्ञांना जे लोक कट्टरतेने पाळतायत अशा लोकांच्या समूहाला परुषी समूह म्हणतात. की जे कट्टरतेने पाळायचा प्रयत्न करतात की देवाने हे सांगितलंय, मोशेच्याद्वारे हे सांगितलंय आणि ते तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करतात, कट्टरतेने पाळण्याचा प्रयत्न करतात. अशा समूहातील लोकांना परुषी म्हटलं गेलेलं आहे. प्रेषित पौल म्हणतोय की मी नियमशास्त्राच्या दृष्टीने परुषी असा आहे, कारण तो सुद्धा त्या लोकांमध्येच राहिला होता. तो त्या लोकांमध्ये राहिला होता, वडील वर्गामध्ये राहिला होता, याजक लोकांबरोबर त्याचं उठणं बसणं होतं, आणि त्याच्यामुळे त्याला नियमशास्त्र चांगलं तोंडपाठ झालं होतं. ते शौल काही असा लेचापेचा माणूस नव्हता, सगळं चांगलं माहिती होतं. म्हणून तो स्वतः सांगतोय स्वतःची ओळख, नियमशास्त्राच्या दृष्टीने म्हणाल तर मी परुषी होतो, नियमशास्त्राच्या नीतिमत्वाच्या दृष्टीने म्हणाल तर मी निर्दोष ठरलेला, कोणी माझ्याकडे बोट नाही करू शकत, कोणी मला आरोप नाही लावू शकत, कोणी माझ्यावरती काही खोटे आरोप नाही लावू शकत, एवढा मी नियमशास्त्राच्या नीतिमत्वाच्या संबंधी निर्दोष असलेला माणूस, इब्र्यांचा इब्री असा, बन्यामीन वंशातला, स्वतःचा वंश पण तो सांगतो. आणि त्याची मोठ्या मोठ्या लोकांबरोबर उडबस असायची, मोठ्या मोठ्या लोकांबरोबर. आणि तो म्हणतोय माझ्या आस्थेविषयी म्हणाल तर मी मंडळीचा छळ करणारा होतो. इथपर्यंत ठीक होतं की तो त्याची ओळख सांगतोय, असं आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी ह्या गावाचा, मी त्या गावाचा, हे तिथपर्यंत ठीक आहे. तो म्हणतोय मी मंडळीचा छळ करणारा होतो. जे लोक येशूचं नाव घेतात, जे लोक येशूच्या नावाने प्रार्थना करतात, येशूच्या नावाने गोळा होतात, त्या लोकांना जाऊन मी मारायचो असं हा म्हणतो. आणि हा तो तसंच करायचा. त्याला फक्त कळालं की इकडे प्रार्थना होते, तो तिकडे फरमान घ्यायचा, लेखपत्र घ्यायचा, आणि ते सैन्याची एक तुकडी घ्यायचा आणि जायचा त्या प्रार्थनामध्ये आणि सगळं उधळून लावायचा. देवाच्या लोकांना, पवित्र जनांना, देवाच्या दास आणि दासीला देहांत शिक्षा करायचा. त्या राजाचं शासन होईल, शिक्षा होईल, दंड ठरेल असा तो करायचा. तुरुंगात डांबून ठेवायचा. बायबल म्हणतं त्यांना तो गावाच्या वेशीबाहेर पळवून लावायचा. एवढा तो लोकांचा, म्हणजे येशूच्या लोकांचा छळ करायचा. आणि तो म्हणतोच आहे आस्थेविषयी म्हणाल. आस्था म्हणजे काय? आस्था म्हणजे त्याला ज्याचा छंद आहे.
आवड आहे. एखाद्या गोष्टीची आवड असल्यावर माणसाला सांगावं लागत नाही, तो स्वतःहून करतो. एखाद्या गोष्टीचा छंद असेल तर माणसाला सांगावं लागत नाही, तो स्वतःहून करतो. आणि हा शौलाचा असंच होतं, त्याचा छंदच आहे की प्रार्थना कुठे होते हे समजताच तो जाऊन तिकडे विरोध करायचा, मारायचा, उधळून लावायचा, वेशीच्या बाहेर जाऊन त्यांचा पाठलाग करायचा. मग ते पुरुष असो स्त्री असो तुरुंगामध्ये डांबून ठेवायचा आणि त्याला बरं वाटायचं, त्याला आनंद यायचा. आणि मग होतं असं की एकदा तो असाच कुठल्या तरी मंडळीचा छळ करायला जात होता. त्याने नेहमीप्रमाणे सैन्याची एक छोटी तुकडी घेतली, याजकांकडून मोठा फरमान घेतला, राजाकडून मोठा फरमान घेतला की मला त्या लोकांना धरून मारायचं आहे, त्या लोकांना तुरुंगात टाकायचं आहे. आणि मग हा शौल निघतो नेहमीप्रमाणे. ह्याला छंद आहे, ह्याला आवड आहे. काय करायचं आहे? येशूच्या लोकांचा छळ करायचा आहे, येशूच्या लोकांना मारायचं. त्यांना सांगायचं की नियमशास्त्रामध्ये लिहिलं आहे की जगामध्ये तारणारा येणार, पण तो येशू नाही आहे, तो दुसरा कोणतरी आहे. असं ह्याचं डोक्यामध्ये हे होतं. हा गेला बायबल म्हणतं, हा चालू आहे, हा पुढे ह्याच्या मागे सैन्याची तुकडी आवेशाने भरलेला आहे. एखाद्या माणसाला एखाद्या गोष्टीची आवड असली की मन लावून तो काम करतो. तसा हा शौल मन लावून त्या रस्त्यावरनं चाललेला आहे. आता जाऊन यांना मारणार, आता जाऊन यांची प्रार्थना मी उधळून लावणार, आता जाऊन यांना तुरुंगात डांबणार. ह्याचं चालू आहे गणित नेहमीप्रमाणे. आणि होतं असं, दिमिश्कामध्ये जात असताना अचानक मध्येच एक फार मोठा असा प्रकाश चकाकतो, एक फार मोठा प्रकाश. तो प्रकाश काही ट्यूबलाईटीचा नाही आहे, तो प्रकाश स्वर्गातला प्रकाश असतो. एवढा भक्क प्रकाश असतो की तो घोड्यावरनं खाली पडतो, खाली पडून जातो. तो घोडे पुढे जाईनाच, घोडे पुढे जातच नाही आहे, कारण लख्ख प्रकाश आहे. एवढा प्रचंड प्रकाश की घोडे पुढे सरसावेनाच. शौलाची त्या लख्ख प्रकाशाकडे बघून दृष्टी जाते, हा खाली पडतो आणि त्या प्रकाशातून आवाज येतो, शौला शौला तू माझा छळ का करतोस. प्रकाशातनं कोणतरी बोलतो हे ऐकूनच शौल अचंबित होतो आणि मग विचारतो की प्रभू तू कोण आहेस, कोण आहे असा ज्याचा मी छळ करतोय, कोण बोलतोय हा प्रकाशातून. त्या प्रकाशातून आवाज येतो, ज्या येशूचा तू छळ करतोस तोच मी बोलतोय. तेव्हा त्याला कळतं की येशूच हा तारणार आहे, येशूच हा प्रभू आहे आणि येशूच हा मसीहा आहे म्हणून. आणि ह्याची दृष्टी जाते, आता पुढे जाईनाच. ह्याच्या बरोबरची माणसं उभी आहेत. वाणी फक्त पौलाने ऐकलेली आहे, बाकी कोणाला काय माहितीच नाही. बाकी सगळे स्तब्ध उभे राहिले आहेत. झालं तरी काय, अचानक कसं काय प्रकाश आला, कसं काय हे झालं. शौल म्हणतोय प्लान चेंज, चला परत मागे घरी, मला सोडा, कारण ह्याला दिसत नाही आहे. ह्याच्या जवळ जे उभे होते ते सैनिक त्याला घेतलं आणि त्याच्या घरामध्ये नेऊन सोडलं. आता तो प्रार्थना करतोय, त्याला चांगलं कळालेलं आहे की बापरे मी परमेश्वराचा छळ केलेला आहे, मी येशूच्या लोकांना मारतोय म्हणजे मी येशूला मारतोय, मी येशूच्या लोकांचा छळ करतोय म्हणजे मी येशूला छळतोय. कारण येशू आपल्या शिष्यांना, येशू आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना परक समजत नाही. येशू आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना किती जवळचा समजतो, येशू आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या शिष्यांना किती जवळचा समजतो. हे ह्याच्यातून कळतं की येशू प्रकाशामधून असं बोलतो, तू माझा छळ का करतोस. येशू काय म्हणतोय, माझा छळ का करतोस. आणि हा शौल कोणाचा छळ करायचा, त्याच्या शिष्यांचा. तेव्हा येशू काय म्हणते, माझ्या शिष्यांचा छळ म्हणजे माझा छळ आहे, माझ्या लोकांना त्रास म्हणजे तो मला त्रास आहे, माझ्या लोकांची चिंता ती माझी चिंता आहे. आणि हा समजून गेला की मी येशूचा छळ केलेला आहे, मी येशूच्या लोकांना त्रास दिलेला आहे. आणि येशू हा कोणी साधारण माणूस नसून हाच जिवंत देवापासून आलेला आमचा तारणारा आणि प्रभू परमेश्वर आहे. आणि मग तो प्रार्थना करतो तेव्हा दृष्टांतात पाहतो की देवाचा एक सेवक ज्याचं नाव आहे हनन्या, हा माझ्यावर डोक्यावर हात ठेवतो आणि मी बरा होते असा हा पाहतो. तेवढ्यात देव हनन्या नावाच्या संदेष्ट्याला त्याच्या घरामध्ये सांगतो की उठ आणि तिकडे जा, अमुक एका ठिकाणी तिकडे शौल नावाचा एक माणूस आहे, त्याला दृष्टी नाही आहे, तू त्याच्या डोक्यावर हात ठेव असं त्यांनी पाहिलेलं आहे, त्याला दिसणार. तेव्हा हनन्या विचारतो कोणाकडे जायचं आहे. तेव्हा परमेश्वर सांगतो शौलाकडे जायचं आहे. हनन्या समजून जातो, अरे हा तोच शौल आहे जो येशूच्या लोकांचा छळ करायचा, हा तोच शौल आहे जो येशूच्या लोकांना मारायचा. आणि त्याची दृष्टी गेली आहे. कदाचित असं म्हणलं असेल, राहू दे, कशाला जायचं त्याच्याकडे, कदाचित म्हणलं असेल परमेश्वर. आणि तो सांगतोय, हनन्या सांगतोय की तो माहिती आहे का कोण आहे, तो शौल आहे, त्याने तुझ्या लोकांचा छळ केला, त्याने अमुक केलं, त्याने तमुक केलं, तुझ्या लोकांना त्रास दिला. परमेश्वर म्हणाला तू जा, परराष्ट्रीयांच्या समोर आणि इस्रायलांच्या राजासमोर माझ्या नावाची साक्ष देणारा तो एक पात्र, माझं निवडलेलं पात्र ठरेल. माझ्या नावासाठी त्याला किती सहन करावं लागेल हे मी त्याला नंतर दाखवून देईन. आणि मग परमेश्वराच्या बोलण्यानुसार हनन्या नावाचा संदेष्टा त्या शौलाच्या घरी गेला, शौलाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, शौल भाऊ
ज्या परमेश्वराचा प्रकाश पाहून तुझे डोळे गेलेले आहेत, जो परमेश्वर तुझ्याशी प्रकाशाच्या द्वारे बोलला त्यानेच मला तुला बरं करायला पाठवलेलं आहे. आणि हात ठेवल्याबरोबर त्याचं दृष्टी पूर्णपणे दिसायला लागतं. आता तो पूर्णपणे बघायला लागतो. आणि मग परमेश्वराने केलेल्या उपकाराची तीव्र जाणीव होते. एक तो येशू ज्याचा मी छळ केला, त्याच्या नावाचा मी अपमान केला, त्याच्या नावाचं मी दुर्भाषण केलं, तरी सुद्धा त्याने माझ्यावर प्रेम दाखवलं. तो असं म्हणाला नाही की तुला मी बघतोच, तू मेल्यावरती तू येवर मी तुला सांगतोच बरोबर. नाही, तो असं म्हणाला नाही. माझा आत्मा नरकाच्या दिशेने जात होता कारण मला येशूची ओळख नव्हती. माझा आत्मा नरकाच्या दिशेने जात होता कारण मला नियमशास्त्रांमध्ये लिहिलेल्या त्या भविष्यवाणींची ओळख नव्हती. आणि असं असताना मी त्याच्या लोकांचा छळ केला. पण तो परमेश्वर, तो येशू किती दयावान परमेश्वर आहे, तो येशू किती कृपाळू परमेश्वर आहे की माझे डोळे गेलेले आहेत, त्यांनी मला आंधळं पण ठेवलं असतं, आंधळंच राहू दिलं असतं कारण मी त्याच्या लोकांचा छळ केला, पण त्यांनी मला आंधळं राहू दिलं नाही. तर त्यांनी माझ्यावर एवढी दया दाखवली की त्याने त्याच्या एका माणसाला माझ्याकडे पाठवलं, माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि 3 दिवस जे मला दिसत नव्हतं ते आता पूर्णपणे दिसायला लागलं. या उपकाराची त्याला जाणीव होते. आता त्याला भरदस्त जाणीव झालेली आहे की तो परमेश्वर खरंच प्रेमळ आहे, तो खरंच कनवाळू आहे. ज्या येशूच्या नावाचा मी छळ करतोय, ज्या येशूच्या नावाचा मी विरोध करतोय, तो कोणी साधा सुद्धा माणूस नाही, तोच तारणार आहे हे त्याला चांगलं कळतं. माझ्यावर फार मोठी दया झाली. त्याच्या लोकांचा छळ करून सुद्धा देवाने मला पाचारण केलं. त्याच्या लोकांना त्रास देऊन सुद्धा देवाने मला त्याच्या जवळ ठेवलं. त्याच्या लोकांना पीडा देऊन, देहांत शिक्षा करून, तुरुंगामध्ये डांबून ठेवून त्यांचे हाल केले, तरी मला देवाने टाकून दिलं नाही. माझ्यावर दया दाखवली. माझा आत्मा नरकात जाण्यापासून वाचवला. याचा अर्थ उद्याला जरी मी मेलो तर मी नरकात जाणार नाही, थेट येशूच्या राज्यामध्ये, त्याच्या स्वर्गामध्ये जाईन. आता त्याला त्याच्यावरती झालेल्या असीम कृपेची पूर्ण जाणीव झालेली आहे. आणि त्या जाणीवेमुळे तो म्हणतोय सुवार्ता सांगणं मला भाग आहे, सुवार्ता सांगणं हे माझं काम आहे. सुवार्ता सांगणं जर मी ती सांगितली नाही तर माझी केवढी दुर्दशा होणार. अरे ज्याने माझ्यावर एवढी कृपा केली, ज्याने माझ्यावर एवढी दया दाखवली, ज्याने माझ्यावरती निस्वार्थ आणि अतोनात स्वर्गीय प्रेम केलं, त्याच्याविषयी जर मी बोललो नाही तर माझ्यासारखे अभागी माणूस कोण आहे, माझ्यासारखा अभागी माणूस कोण. म्हणून प्रेषित पौल म्हणतोय की सुवार्ता सांगणं मला भाग आहे, सुवार्ता सांगणं हे माझं काम आहे, हे मला स्वर्गातून सोपवलेली कामगिरी आहे. माझ्यावर दया झाली आहे, मला बोललंच पाहिजे. माझ्यावर देवाने प्रेम दाखवलंय, मला त्या प्रेमाविषयी बोललंच पाहिजे. एकही जर शब्द मी बोललो नाही तर माझ्यासारखा अभागी माणूस कोण नाही, माझ्यासारखा दुर्दशेला पात्र असा माणूस कोण नाही. मला बोलणं भाग आहे, मला बोलणं गरजेचं आहे. प्रेषित पौलाने हे वचन मंडळीला सांगितलेलं आहे, मंडळीमध्ये हे वचन लिहून ठेवलेलं आहे, जे 2000 वर्षानंतर आज आपण वाचत आहोत. ते अशासाठीच लिहिलेलं आहे की प्रत्येक विश्वासणाऱ्या माणसाने हे समजावं की सुवार्ता सांगणं हे माझं काम आहे, सुवार्ता सांगणं हे माझा भाग आहे. ज्याप्रमाणे प्रेषित पौल म्हणत आहे की माझ्यावर देवाची दया झाली, माझ्यावरती देवाने प्रेम केलं, माझ्यावरती देवाची असीम कृपा झाली, ते मला बोलणं भाग आहे. त्याप्रमाणे विश्वासणाऱ्याचं हे काम आहे. जर तुमच्या जीवनात साक्ष घडली आहे तर सुवार्ता सांगणं हे तुमचं काम आहे. तुमच्या जीवनात चमत्कार घडला आहे, सुवार्ता सांगणं हे तुमचं काम आहे. देवाने तुमच्या जीवनात काम केलेलं आहे, देवाने तुमच्या जीवनात शांती दिलेली आहे, देवाने तुमच्या जीवनावरती निस्वार्थ असं प्रेम दाखवलेलं आहे, तुम्ही इकडे येऊन साक्ष दिलेली आहे. तर याचा अर्थ स्पष्ट आहे की स्वर्गाच्या राज्यातून तुमच्यावरती एक कामगिरी सोपवलेली आहे, तिच्याविषयी तुम्ही बोलणं हे तुमचं काम आहे. ज्या वेळेला साक्ष घडते त्याच वेळेला स्वर्गातून तुम्हाला कामगिरी सोपवली जाते. ही कामगिरी कोणा माणसाकडून नव्हे, ही कामगिरी कोणा एका पंथाकडून नव्हे, ही कामगिरी तुम्हाला खुद्द देव देतो. ही देवाचं काम आहे. आणि सुवार्ता सांगणं हे काम फक्त आणि फक्त देवाने माणसालाच दिलेलं आहे, कुठल्या देवदूताला नव्हे, हे माणसाला दिलेलं आहे. सुवार्ता सांगण्याचं काम हे माणसाचं काम आहे. आणि ज्या वेळेला देवाची कृपा, ज्याप्रमाणे तुम्ही पौला समान जेव्हा कृपेला अनुभवता, पौला समान जेव्हा देवाच्या प्रेमाला अनुभवता, तुमच्या जीवनात साक्ष येते, तुमच्या जीवनात शांती येते, तर तुम्ही गप्प बसता कामा नये, तुमची जीभ शांत बसता कामा नये, ती बोलली पाहिजे. म्हणून प्रेषित पौल म्हणतोय सुवार्ता सांगणं मला भाग आहे, कारण माझ्यावरती देवाची कृपा झालेली आहे. तुमच्यावर देवाची कृपा झाली आहे काय? तुम्ही सुवार्ता सांगण्याला बंदिस्त आहात. तुमच्या जीवनात साक्ष घडली आहे काय? सुवार्ता सांगायला तुम्ही बंदिस्त आहात. हे सुवार्ता सांगणं फार मोठं काम आहे. तुम्ही आज जे इथे प्रार्थनेला आलेला आहात, तुम्हाला पण कोणीतरी सुवार्ता सांगितली होती, तुम्हाला पण कोणीतरी प्रार्थनेविषयी माहिती दिली, तुम्हाला पण कोणीतरी येशू हे नाव पुढे येऊन सांगितलं, तेव्हा जाऊन तुम्ही इथेपर्यंत प्रार्थनेला आलात, तेव्हा जाऊन तुम्ही इकडे देवाचा अनुभव घेतायत. ज्याने तुम्हाला सांगितलं त्याने त्याचं काम केलं. आता तुमची वारी, आता तुम्ही सांगा, कारण तुमच्या जीवनात काम केलंय. काय माहिती तुमच्या सुवार्ता सांगण्याने कितीतरी आत्मे देवाच्या राज्यामध्ये येतील, गुडघे टेकतील आणि जीभ कबूल करेल की येशूच प्रभू, येशूच तारणारा आणि येशूच मेंढपाळ आहे.
म्हणून गप्प राहू नका. फक्त येशू एवढा मर्यादित नसतो की माझं काम झालं, माझा आजार गेला, अमका गेला, तमका गेला, हे काम झालं, ते काम झालं, ही साक्ष ती साक्ष, बस इथपर्यंत नाही आहे. कृपा झाली आहे म्हणजे बोलणं भाग आहे, कृपा झाली आहे म्हणजे सांगणं भाग आहे. त्या लोकांना सांगा ज्या लोकांकडे कृपा नाही आहे. कितीतरी लोक आज आजारांमध्ये आहेत, दुःखांमध्ये आहेत, क्लेशांमध्ये आहेत, त्यांच्याकडे आशाच नाही आहे. त्यांना असं वाटतं की संपलं सगळं. तुम्ही जर बातम्या पाहत असाल तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे समजतं की मोठे प्रतिष्ठित लोक, शिकली सवरलेली लोक, चांगली गडगंज संपत्ती असलेली लोक आत्म्यामध्ये निराश असतात आणि म्हणून आत्महत्या करतात. जेव्हा लोक वर्तमानपत्र वाचतात आणि जेव्हा काही वर्तमानपत्राच्या काही बातम्या पाहतात तेव्हा त्याच्यावरती त्यांना असं वाटतं, अरे बापरे, ह्यानी कशी आत्महत्या केली, ह्याच्याकडे तर सगळं होतं, ह्याच्याकडे तर पैसा होता, ह्याच्याकडे अमका होता, ह्याच्याकडे तमका होता, तरीसुद्धा ह्यानी कशी काय आत्महत्या केली, ह्याला कुठलं दुःख होतं. दुःख सगळ्यांकडेच आहे, जगामध्ये दुःखच भरलेलं आहे. पण जे देवाचे लोक आहेत त्यांच्या हृदयामध्ये देवाची शांती, त्याचं प्रेम आणि त्याचा आनंद आहे, म्हणून त्यांना भिण्याचं कारण नाही. सुवार्ता सांगणं मला काम आहे. तुमचं कितीतरी मोठा आजार गेला असेल, कितीतरी मोठा त्रास गेला असेल, कितीतरी घरामध्ये असलेली अशांती, तुमची कितीतरी वर्षापासून जी अशांती गेली असेल, कोणाला दृष्ट आत्म्याचा त्रास असेल तो निघून गेला असेल, तर त्याच्याविषयी बोलणं हे तुमचं काम आहे. त्याच्याविषयी सांगणं हे तुम्हाला सोपवलेलं एक फार मोठी कामगिरी, हे तुम्हाला भाग आहे. हे तुमचं सांगणं काय आहे? भाग आहे. प्रेषित पौल म्हणतोय सुवार्ता सांगणं मला भाग आहे. का? कारण माझ्यासारख्या अभाग्या माणसावरती देवाने दया दाखवलेली आहे. मी जो नरकाच्या अधीनतेला आणि पात्र असलेला माणूस, जो येशूने त्याच्या रक्ताने माझं ते पात्रता पुसून टाकली आणि स्वर्गाच्या गोष्टीसाठी मला पात्र केलं, स्वर्गात घेण्यासाठी मला पात्र केलं, त्याच्याविषयी मी बोलणं भाग आहे. एक शब्द मी नाही बोलू शकत तर काय फायदा? त्याने जे माझ्यावरती प्रेम दाखवलं त्याच्याविषयी जर मी एकही शब्द बोलू शकत नाही तर काय फायदा? त्याचं काम सांगणं, त्याचं काम करणं मला भाग आहे. सुवार्ता सांगणं मला भाग आहे. बायबलमध्ये एक घटना आहे. येशू ख्रिस्त मनुष्य रूपामध्ये असताना होडीतून जात होते आणि गरसीकर प्रदेशाच्या किनाऱ्यावरती आलेले असताना येशू ख्रिस्ताने पाहिलं की एक माणूस काहीतरी सैरावैरा पळतोय, निवस्त्र असा सैरावैरा पळतोय, अंगावरती एकही कपडे नाही आहे, पळतोय इकडून तिकडे. बायबल त्याच्याविषयी अशी साक्ष देतं की हा माणूस दृष्ट आत्मा लागलेला माणूस आहे. एवढा दृष्ट आत्म्याची भयानक ताकद त्याच्यामध्ये आहे की तो समाजात राहण्याच्या पात्रतेचा नाही आहे. तो लोकांमध्ये राहू नाही शकत, कारण त्याच्या मेंदूवरती, त्याच्या बुद्धिमत्तेवरती, त्याच्या समजूतदारपणावरती त्याचं नियंत्रण नाही आहे. कारण बायबल असं म्हणतं की तो लोकांना मारायचा, लोकांसाठी तो अपायकारक होता, घरातल्या लोकांसाठी तो अपायकारक होता. म्हणूनच त्या लोकांनी ह्या माणसाला कुठेतरी दूर जंगलामध्ये नेऊन साखळदंडाने बांधून ठेवलं होतं. कारण हा माणसांना मारतो, ह्याचा समाजाला खूप मोठा अपाय ठरेल, म्हणून लोकांनी घाबरून त्याला कुठेतरी लांब कबरेमध्ये ठेवलं. ती कबर ज्याच्यामध्ये प्रेत असतं, आणि त्या कबरेमध्ये ठेवलं. आणि बायबल असं म्हणतं की त्याने तो साखळदंड तोडून काढला. ती रस्सी नव्हती, ती नायलॉनची रस्सी किंवा ती सुतळ नव्हती, कात्या रस्सी नव्हती, लोखंडी साखळदंड होता, तो त्याने तोडून काढला. म्हणजे विचार करा किती मोठं ते सैतानी बळ त्याच्या आतमध्ये त्याला पीडादायक होतं. बायबल असं म्हणतं की तो दगडाने आपलं अंग ठेचून काढायचा, तो स्वतःला घायाळ करून घ्यायचा, स्वतःचे हाल. त्याला समजायचंच नाही की मी मला मारून घेतोय, त्याला समजायचंच नाही की मी मला जखमा करून घेतोय. आणि मग कुठेतरी वनात आरडाओरडा करत रात्री अपरात्री बेरात्री असा कुठेतरी फिरत असायचा. लोकांमध्ये त्याची दहशत होती. कदाचित त्यावेळेला असं असेल की लोक त्याला लांबून येताना बघून आपला रस्ता पण बदलत असतील, कारण तो एवढा लोकांना विघातक असा होता. तो समाजात राहण्याच्या किंवा लोकांमध्ये राहण्याच्या तो पात्रतेचाच नव्हता, त्याला असंच ठेवलं होतं. असा माणूस येशू ख्रिस्ताच्या समोरून कुठेतरी धावत असताना येशूची नजर त्याच्याकडे गेली आणि तो माणूस येशूच्या समोर आला आणि म्हणतो की परत देवाच्या पुत्रा तू मध्ये का पडतोस? त्यांना असं वाटलं की येशू आम्हाला काहीतरी अधोलोकात जाण्याची आज्ञा करेल. त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं की आम्हाला बाजूला शेजारी रानामध्ये डुकरांचा कळप चरत आहे, त्या कळपामध्ये आम्हाला जाण्याची आज्ञा कर. तेव्हा येशू त्यांना जाण्याची आज्ञा देतो. तेव्हा त्या माणसामधले सगळे अशुद्ध आत्मे निघून त्या डुकरांमध्ये शिरतात. डुकरं सैराभैरा पळत राहतात, इकडे तिकडे सैराभैरा पळतात. आणि बायबलमध्ये लिहिलेलं आहे की डोंगराच्या उंच कड्यावरून खाली उडी मारून ते त्या पाण्यामध्ये गुदमरून मरून जातात. आणि हा जो दुष्ट आत्म्याने पीडित होता माणूस, तो येशूच्या सामर्थ्याने, त्याच्या शब्दाने त्याच वेळेला पूर्णपणे बरा होतो. तो लोकांमध्ये राहण्याच्या पात्रतेचा होतो. आता तो बरा झालेला आहे. कोणीतरी त्याच्या अंगावरती कपडे पण टाकलेले आहेत, कारण बायबलमध्ये डुकरांचे मालक जेव्हा आले तेव्हा त्याने त्या माणसाला येशूच्या बाजूला बसलेला पाहिला, जो माणूस आपल्या अंगावर एकही कपडे ठेवत नव्हता. आता तो कपडे घालून शांत निवास बसलेला आहे. त्यांना हे पण समजलं नाही की तो बरा झालेला आहे, तो बरा झाला होता. आणि नेहमीप्रमाणे येशू ख्रिस्त एका गावातून दुसऱ्या गावात जायला निघाला. तेव्हा ह्या गरसेकर प्रदेशातील भूतग्रस्त
जो येशूच्या सामर्थ्याने आणि शब्दाने बरा झालेला आहे, तो येशूला सांगतो, प्रभूजी मला तुमच्यासोबत यायचं आहे. काय म्हणतो? प्रभूजी मला तुमच्यासोबत यायचं आहे, मला तुमच्याबरोबर राहायचं आहे, तुम्ही जिकडे जाल तिकडे मला यायचं आहे. तेव्हा येशू सांगतो, नाही, तू आपल्या घरी जा, तू आपल्या लोकांकडे जा, तू आपल्या गावात जा, तू आपल्या स्वकीयांकडे जा आणि देवाने तुझ्यासाठी किती मोठा चमत्कार केला तो त्या लोकांना सांग, असं येशू ख्रिस्त सांगतो. याचा अर्थ येशू ख्रिस्त त्याला सुवार्ता सांगायला सांगतो. आणि मग बायबल असं म्हणतं, येशू आपल्या वाटेने निघून जातो. हा माणूस आपल्या येशूने सांगितल्याप्रमाणे आपल्या गावात जातो, लोकांना साक्षी देतो, येशू नावाच्या माणसाने मला बरं केलेलं आहे, त्याच्याकडे ते सामर्थ्य आहे, त्याच्यामुळे मी बरा झालो आहे. आणि बरीच लोक येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतात आणि येशूला प्रभू तारणारा म्हणून स्वीकारतात. याचा अर्थ प्रभू येशू ख्रिस्त या घटनेमध्ये सांगतोय, सुवार्ता सांगणं. तुमच्या जीवनात जर काय घडलं आहे, सुवार्ता सांगणं हे तुमचं काम आहे. सुवार्ता सांगणं हे तुम्हाला भाग आहे. भाग आहे म्हणजे करणंच आहे, ते भाग आहे म्हणजे गरजेचंच आहे, ते भाग आहे म्हणजे ते आवश्यकतेचंच आहे. केलं तर केलं, कोण बघायला येणार आहे? ब्रदर थोडी बघायला येणार आहे की मी सुवार्ता सांगतोय की नाही सांगतोय. सिस्टर थोडी बघायला येणार आहे की मी सुवार्ता सांगतोय की नाही सांगतोय. पण आम्ही बघायला आलो काय, नाही आलो काय, पण कोणीतरी आहे ज्याच्यासमोर तुम्ही गुडघे टेकणार कधीतरी, हात जोडणार कधीतरी, प्रभू माझं हे काम कर, प्रभू माझं हे काम कर. प्रभू म्हणाल ते जाऊ दे, गेल्या वेळेला जे मी काम केलं होतं तुझं, ते तिकडे येऊन तू साक्ष दिली होती, त्याचं तू कोणाला साक्ष सांगितलीस काय? शेजारच्याला सांगितलीस काय? तुझ्या मित्राला तू सांगितलीस काय? नातेवाईकाला तू सांगितली काय? नाही प्रभू नाही. जा पहिला सांगून ये. कदाचित तुम्ही सांगायला जाल, देवाची कृपा त्याच वेळेला होईल आणि तुमचं ते पण काम पूर्ण होईल आणि साक्ष घडेल. तो देव आहे, देव, त्याच्याशी कोणी खेळू शकत नाही, कोणीच शेंडी लावू शकत नाही. तो देव आहे, त्याला बरोबर माहिती आहे कसं काम करायचं आहे, त्याला बरोबर माहिती आहे. त्याला शिकवायला जाण्या इतपत कोण इकडे जगामध्ये कोणच ज्ञानी आणि सुज्ञ नाही आहे. बायबल असं म्हणतं की माणसांच्या ज्ञानापेक्षा देवाचं मूर्ख पण श्रेष्ठ आहे. जगातले जगात ज्या लोकांना विद्वान समजतात, ज्ञानी समजतात, विचारवंत समजतात, त्या सगळ्यांची बुद्धी जरी एकत्र केली तरी परमेश्वराच्या मूर्खत्वापुढे जाऊच शकत नाही. मग विचार करा, देवाचं ज्ञान किती मोठं असेल, देवाचं ज्ञान किती गहन असेल. म्हणून त्याला कोणी शिकवायला जाऊ शकत नाही. देव बरोबर काम करतो. म्हणून तुम्ही देवाशी प्रामाणिक राहा. देव म्हणतोय सुवार्ता सांग, तर सुवार्ता सांग. सुवार्ता सांगणं हे काम आहे. ज्या वेळेला तुम्ही साक्षीला अनुभवता, ज्या वेळेला तुमच्या जीवनात चमत्कार घडतो, ज्या वेळेला तुम्ही शांतीचा अनुभव घेता, त्याच वेळेला, नेमक्या त्याच वेळेला स्वर्गातून तुम्हाला देव कामगिरी सोपवतो की आता ही सुवार्ता तू जगाला सांग. आणि बायबलमध्ये स्पष्ट स्वरूपात लिहिलेलं आहे, येशू ख्रिस्त 40व्या दिवशी स्वर्गात घेतला जात असताना येशूने आपल्या लोकांना सांगितलं, सर्व राष्ट्रांत जा आणि माझ्या राज्याची घोषणा करा. सगळ्यात महत्त्वपूर्ण काम प्रभू येशूने विश्वासणाऱ्यांना दिलेलं आहे. आणि तुम्ही हे सुवार्ता सांगण्याचं काम करत असताना स्वतःला कधी एकटं समजू नका. जेव्हा तुम्ही सुवार्ता सांगता तेव्हा सर्टिफिकेट द्यायला मी नाही येणार आहे तिकडे की चांगलं काम केलं, तू सुवार्ता सांगितली. नाही, तुम्ही नुसतं मनात जरी प्रार्थना कराल, 2 मिनिटाची जरी प्रार्थना कराल, तेव्हा स्वर्गातून सामर्थ्य उतरेल आणि तुमच्या प्रार्थनेला उत्तर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सुवार्ता सांगताना कधी स्वतःला एकटं समजू नका. तुम्ही एकटे नाही. सुवार्ता सांगणारा माणूस कधी एकटा नसतो. सुवार्ता सांगणाऱ्याबरोबर स्वर्ग असतो, पुरा स्वर्ग. स्वर्ग म्हणजे तुम्ही आता विचार करा, तुमच्या बाजूने स्वर्ग आहे. तुम्ही म्हणाल आम्ही घरात 4च जण राहतो, आम्ही घरात 2च जण राहतो, पण एकटा सुवार्ता सांगणाऱ्या माणसाच्या बाजूने अख्खा स्वर्ग उभा असतो. कारण तुम्ही स्वर्गातलं काम करताय, देवाचं काम करताय. साक्षी अद्भुत अशीच नाही घडत, स्वर्गामध्ये फार मोठी हालचाल होत असते. जेव्हा तुम्ही एखाद्याला सुवार्ता सांगता, फार मोठी हालचाल होत असते. बायबल इथपर्यंत सांगतं, सुवार्ता सांगणाऱ्याचे चरण किती मनोरम आहेत. इथपर्यंत सुवार्ता सांगणाऱ्याचा काय बोलतात दबदबा आहे. इथपर्यंत सुवार्ता सांगणाऱ्याची एक चकाकी आहे जी स्वर्ग राज्यामध्ये आहे, की परमेश्वराच्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, सुवार्ता सांगणाऱ्याचे चरण किती मनोरम आहे. सुवार्ता सांगणं म्हणजे फक्त मी हातात माईक घेतलं मी प्रवचन देते म्हणजेच सुवार्ता सांगणं असं नाही आहे. तुम्ही आपली साक्ष सांगणं आणि प्रार्थनेला येण्यासाठी सांगणं, त्याच्या जीवनातलं दुःख दूर होईल. देव जिवंत आहे, तू देवाकडे ये, देव तुला सांभाळेल, देव तुझ्यावरती लक्ष ठेवून आहे, देव तुझं सगळं काम करेल, हे सांगणं सुवार्ता आहे. जगाला माहितीच नाही आहे देव जिवंत आहे म्हणून. जगाला माहितीच नाही की देव एवढा भला मोठा आहे की स्वर्ग त्याचं राजासन आणि पृथ्वी त्याचं पदासन आहे. एवढा मोठा देव आहे. तो फक्त एका चौकटीत मर्यादित नाही आहे, त्याची ताकद अमर्याद आहे. बायबल त्याला त्याचे कितीतरी स्वभाव प्रकट करते की तो विराटतेचा परमेश्वर आहे, विपुलतेचा परमेश्वर आहे, अफाटतेचा परमेश्वर आहे, अमर्याद परमेश्वर आहे. शब्द पण कमी पडतील एवढं त्याच्याविषयी बायबलमध्ये लिहिलेलं आहे, एवढं त्याच्याविषयी वर्णन आहे. म्हणून आपण जे विश्वासणारी लोक, जे आपल्यावरती देवाची महान दया आणि महान कृपा झाली, ती आपली जीभ थांबता कामा नये. तर आपण सुवार्ता सांगताना अंधारातल्या लोकांना प्रकाशाची बातमी देत असताना स्वर्ग राज्यातून फार मोठं बळ, सामर्थ्य, बुद्धी आणि समज मिळत म्हणून प्रार्थना करू. हालेलुया, हालेलुया. आणि आता प्रार्थना करण्याची वेळ आहे. प्रभू येशू म्हणाला,
माझ्या नावाने तुम्ही पित्याजवळ जे काही मागाल ते तुम्हाला परमेश्वराच्या गौरवाकरिता देण्यात येईल. होय, त्याचं वचन हेच सत्य आहे. त्याचं वचन तो पूर्ण करणं जाणतो. तो आपल्या वचनांना पूर्ण करण्याचं सामर्थ्य बाळगतो. म्हणून त्याच्या वचनावर, त्याच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून आपण सर्व मिळून प्रार्थना करत आहोत. म्हणून तुमच्या ज्या भागाला आजार आहे त्या भागावर हात ठेवा. तिथे हात ठेवणं शक्य नसेल तर आपल्या छातीवर हात ठेवा. तुमच्या जीवनातील आणि शरीरातील प्रत्येक दुःख, संकट आणि आजार प्रभू येशूच्या पवित्र नावाने या क्षणाला नष्ट होत. तुमच्या जीवनातील बंधनं आणि श्राप प्रभू येशूने वाहिलेल्या त्याच्या पवित्र रक्ताद्वारे या क्षणाला तुटून जावत. तुमच्या जीवनातील समस्या आणि सैतानाचा भयावह अंधार प्रभू येशू ख्रिस्ताच्या दिव्य आणि पवित्र प्रकाशामध्ये पूर्णपणे नष्ट होत. तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर प्रभू येशू ख्रिस्ताचे महान आशीर्वाद येऊत. आमेन.